असं वाटतं ते पाणीपुरीमध्ये बघा तिखा मिठा चटणी मिक्स केल्यावर एकदम कसा वेगळाच फ्लेवर येतो, एकदम भारी फ्लेवर येतो. आपल्याला थोडक्यात जेवण बनवायचं असेल ना, खूपच आपल्या घरात काम आहे आणि आता काय बनवायचं म्हटलं तर असं थोडं थोडक्यातच आपलं असं बनवलं ना तरी चालेल. आपल्या घरी आता किती टोमॅटो सांग? 3च आहेत. 3च आहेत. तेव्हा माणसाला 3-4 भाज्या लागतात ना, त्यावेळी फक्त हीच असेल ना तर माणूस ह्याच्यातच असं टुंबून खात राहील. मिसळमध्ये कशी वेगळी चटपटीत असते, आपली भेल कशी चटपटीत असते, पाणीपुरी दहीपुरी कसं लागतं आपलं एकदम छान, तसं एकदम भारी लागते. टोमॅटोचं फ्लेवर आणि त्याच्यात लिंबू पिळल्यामुळे अजून जरा मस्त आंबट चिंबट लागते खायला. आंबट चिंबट एकदम भारी ना, एकदम भारी झाले, मस्त झाले. त्याच्यावर ज्वारी बाजरीची भाकरी तर एवढी चांगली लागेल ना. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी चपाती आणि टोमॅटोची चटणी बनवते. एकदम आपलं कमी साहित्यामध्ये घरातल्या घरात खायचं. आणि टोमॅटोची चटणी म्हणाल तर ती नॉर्मल नसते, नॉर्मल नाही चटणी, जरा स्पेशलच चटणी आहे आणि वेगळ्या प्रकारे बनवणार आहे. हा, मग ती टोमॅटो आहे ना गॅसवर आपल्याला भाजायची आहे. पहिले मी टोमॅटो भाजायला ठेवते. आपल्या घरी आता किती टोमॅटो सांग? 3च आहेत. 3च आहेत. हे आमच्याकडे एवढे 3 टोमॅटो आहेत, म्हणून 3च घेतले. तुमच्याकडे पण कमी असतील तर बाहेर नका जाऊ, जे आहे ते खावा घरी. तर गॅसवर आहे ना अशी जाळी असते व भाजण्याची, त्यात आपल्याकडे नाही आहे ना. तुमच्याकडे जर ती जाळी असेल तर तुम्ही जाळीवर ठेवून करू शकता. आणि आपण चिमट्यानी नंतर वर खाली करायची. चिमटा आहे, चिमट्यानी वर खाली करायची. तर इथे आपली टोमॅटो फ्राय होतात आहेत. चिमट्यात धरून अशी भाजून घ्यायची. आपली जाळी असती ना तर जाळीवर राहतात. टोमॅटो चांगली अशी ना भाजून घ्यायची, नरम झाली पाहिजेत. हे आपल्याला टोमॅटोच्या चटणीसाठी साहित्य आहे. एक कांदा घेतलाय बारीक कापून, तो 3-4 लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, थोडंसं आलं घेतलंय बारीक चिरून, ही लाल मिरची आहे 2 आणि थोडा पाव चमचा जिरा घेतलाय. आपल्याला मीठ घ्यायचंय चवीपुरतं. आता मी तुम्हाला आहे ना, आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. आपल्याला अर्धा कमी लिंबू घ्यायचा आहे आणि ह्याचा आपल्याला ज्यूस घ्यायचा आहे चटणीमध्ये. आता मी तुम्हाला चपातीचं दाखवते. हे चपातीसाठी मी 4 हिरवी मिरची घेतली आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या सोलून आणि अर्धा चमचा जिरं घेतलंय. आपल्याला मीठ घ्यायचं आहे, तेल घ्यायचं आहे. हे आपलं गव्हाचं पीठ आहे. आणि हे आपल्याला 3 वस्तू आहेत ना, हे आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला चपातीमध्ये मळायचं आहे. लसूण मिरची आणि जिरा हे पाणी टाकून चांगली पेस्ट बनवून घेतली आहे वाटून. हे आपल्याला पिठात मळायची आहे. टमाटे भाजून घेतले आहेत ही बघ गॅसवर. आता ही मिरची आहे ना, मिरची पण थोडी अशी देठ पकडून भाजून घेते. थोडीशी भाजायची ना. झाली. आता आपलं चटणीचं साहित्य सगळं झालंय. टोमॅटो भाजून झाले. आता मी काय करते, पहिलं चपातीचं पीठ मळून घेते. 1.5 वाटी आपण पीठ घ्यायचं. 4-5 चपाती होईल असं, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे असेल ना तसं घ्यायचं. आता मी 1 वाटी 1.5 वाटीचं पीठ घेतलंय. त्याच्यासाठी ते 4 मिरची, जिरा आणि ते एक अंदाज घेतलाय ना. समजा तुम्हाला जास्त बनवायचं असेल ना तर ते हे तुम्ही चटणीचं साहित्य वाढवायचं. हे आपलं वाढवायचं. हा, आता याच्यामध्ये मी थोडं चवीपुरतं मीठ टाकते आणि पेस्ट टाकते. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, कारण आपल्याला पीठ पण पाणी टाकूनच मळायचं आहे ना. आपली चपाती चहा बरोबर, चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर खाल्ली तरी पण चालेल, भाजी नसली तरी पण चालेल. स्पेशल चपाती आहे. हे आपलं पीठ मळून झालंय. आता मी काय करते माहितीये का, हे पीठ मळून आहे ना तसंच ठेवते चटणी बनवेपर्यंत. म्हणजे असं काय माहितीये, आपण टायमाने असं बरोबर केलं ना की पीठ पण चांगलं मऊ होणार. आणि आपण ही लगेच चपाती भाजली ना की ते चपाती कसे फुलत नाही, पीठ फाटतो चपात्या लाटताना. मग हे तू आता झाकून ठेवणार आहेस? हा, हे आता असं जरा साईडला ठेवते आणि झाकून ठेवायचं. हे टोमॅटो भाजलेली आहेत ना, याची अशी वरची साल काढायची काळी. ही टोमॅटो आहे ना अशी हातानेच कुस्करायची, कारण वरची साल गेली. आणि तो देठाचा जाड भाग असतो ना तो काढायचा. हा देठाचा भाग असतो जाड, तो काढून टाकायचा. हा, तो काढून टाकायचा. आता जरा असं काढलं राहिलं तर ते चालेल का? हा, ते चालतो. त्याच्यामुळे चटणी चांगली लागते, पण चांगली. जरा तंदुरी सारखी लागत असेल ना. हा, आता टोमॅटो साल काढून मी कुस्करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मिरची टाकायची. मिरची काली झाली आहे ती नाही बघायची, तशीच टाकायची.
सर्व साहित्य मिक्स करायचं. एक चमचा तेल टाकायचं. ती चटणी म्हणजे कशी माहितीये का, आपली कोशिंबीर सारखी झाली ना, म्हणजे कच्चा टोमॅटो नको म्हणून भाजायचा. आता सर्व साहित्य टाकलंय. आता फक्त आपल्याला लिंबू पिळायचं आहे. आता आपली चटणी तयार झाली आहे. आता चपात्या करते. आता तुम्ही याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर पण टाकू शकता. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून आपण कोथिंबीर टाकायची मस्तपैकी. आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण चपात्या करायची. पीठ मळायला मी तेल नाही घेतलंय. आता आपल्याला वरून तेल लावायचं आहे. चार गोळे केले आहे. इथे गॅस पेटवलाय, तवा ठेवलाय. आता मी आहे ना चपाती लाटते. आपल्याला गोळा मोठा वाटला ना तर थोडं पीठ काढायचा. आपल्याला चपाती आहे ना पातळ नाही करायची आहे, पराठ्यासारखी करायची, जाड. आपण चपाती आहे ना मोठे केले ना तर आपला गॅस पण वाचतो आणि आपला टाइमपास पण होत नाही. आता फुकट आहे ना, टाइम जातो. आपला पिठाचा तवा असेल ना आणि आपला गरम झाला तर तव्याला पहिला आहे ना थोडासा तेल लावायचा. कारण काय माहितीये का, त्याच्यावर चपाती आहे ना चिपकते. आपले 4 चपाती मी लाटून घेतले. आता आपला पिठाचा तवा आहे ना खूप तापलेला आहे. थोडा गॅस आहे ना मीडियम करते आणि आपली चपाती टाकते. इकडे आपली चटणी अजून तुला आपली घरातली पनीरची भाजी आहे. चटणी म्हणू शकतो किंवा भाजी म्हणू शकतो. पण 3 तांबट्यामध्ये आपली रेसिपी, 3 तांबट्यामध्ये आपलं जेवण. हा, टमाटी चांगली पिकलेली घ्यायची. आपल्याला जरा एक कच्चा होता. तुम्ही घ्याल तर तिन्ही पिकलेली घ्या. जास्त पिकलेली नाही, पण नॉर्मल भाजी बनवण्यासारखी. अशा आपल्याला 4 चपाती बनवून घ्यायचे ना. चपाती चांगल्या फुलतात ना. चल आता टेस्ट करून दाखव कशी झाली. तर इथे तुम्ही आता बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आपली टोमॅटोची चटणी किंवा भाजी म्हणू शकता आणि आपली ही पराठ्यासारखी चपाती. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की कशी झाली. आपल्याला थोडक्यात जेवण बनवायचं असेल ना, काही गडबडीमध्ये नाही तर खूपच आपल्या घरात काम आहे आणि आता काय बनवायचं म्हटलं तर असं थोडं थोडक्यातच आपलं असं बनवलं ना तरी चालेल. तुम्ही जर रेसिपीची टेस्ट विचारला तर चपाती तर नॉर्मल चपातीपेक्षा हेल्दी झाली आहे. तर नो डाऊट चपातीला एकदम त्या लसणाची चव आली आणि एकदम भारी लागते. आणि ह्याचा म्हणाल ना तुम्ही, मी तर तुम्हाला म्हणतो भाजीच नका बनवू तुम्ही. या क्वारंटाईन मध्ये ना 3 हप्त्यातून 2 वेळा ना असं ही रेसिपी बनवा. 2 वेळा एकदम चटपटीत लागते आणि एकदम खायला तर अजून एक मजा येते त्याची. आणि शिजवायची पण गरज नाही, खाली आपल्याला गॅसवर जरा टोमॅटो भाजायला लागतात. असं वाटतं ते पाणीपुरीमध्ये बघा तिखा मिठा चटणी मिक्स केल्यावर एकदम कसा वेगळा फ्लेवर येतो, एकदम भारी फ्लेवर येतं. असं वाटतं गडबडीमध्ये आपली एक्सरसाइज चालू असते, त्याच्यामध्ये म्हटलं काय करू अचानक, तर मी पटकन चपाती भाजी केली. असं वाटतं ते पाणीपुरीचा रगडा घेऊ, ह्याच्यात बुडू आणि आता पाणीपुरी खाऊ. एकदम भारी झाली आहे ही रेसिपी. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि भाजीची काहीच गरज नाही. तर जेव्हा माणसाला 3-4 भाज्या लागतात ना त्यावेळी फक्त हीच असेल ना तर माणूस ह्याच्यातच असं डुंबून खात राहील. ती रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम भारी झाली. एकदम म्हणजे एकदम भारी. मिसळ आणि अशी सर्व कॉम्बिनेशन ऑफ फ्लेवर ह्याच्यात येतात. सर्व मिसळमध्ये कशी वेगळी चटपटीत असते, आपली भेल कशी चटपटीत असते, पाणीपुरी दहीपुरी कसं लागतं आपलं एकदम छान, तसं एकदम भारी लागते. टोमॅटोचं फ्लेवर आणि त्याच्यात लिंबू पिळल्यामुळे अजून जरा मस्त आंबट चिंबट लागते खायला आणि एकदम चांगलं आहे. हा, तर रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला कसं वाटलं आणि व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा. रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम छान झाली आहे, अशी तुम्ही पण नक्कीच बनवा. बघा आता माझं झालं, दोन तुकडे मी खातो. नंतर आता मम्मीने खायला घ्यायचं. मम्मी खाऊन बघा ते सांग मला कशी झाली. आंबट चिंबट एकदम भारी ना, एकदम भारी झाले, मस्त झाले. ज्वारी बाजरीची भाकरी तर एवढी चांगली लागेल ना